30 मिनिटात पिझ्झा नाही तर पिझ्झा फ्री. आज डॉमिनोची सक्सेस स्टोरी आपण बघणार आहोत. स्नेहल नीती हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे. आत्तापर्यंत 3 लाख उद्योजकांना वेगवेगळ्या ट्रेनिंग आणि कोचिंगच्या माध्यमातून आम्ही ट्रेन केलेलं आहे. आणि माझ्या 10x प्रगती फास्ट या 2 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये क्लायंट्स येतात आणि विचारत असतात की असं काय होतं की मोठे मोठे ब्रँड सक्सेसफुल होतात. तर आज एका ब्रँडची आपण सक्सेस स्टोरी बघणार आहोत, डॉमिनोज पिझ्झा. डॉमिनोज ही भारतातली सगळ्यात मोठी पिझ्झा चेन आहे आणि देशातील जवळजवळ 70% पिझ्झा डिलिव्हरी मार्केट डॉमिनोजने काबीज केलं आहे. म्हणजे जवळपासचे जे कॉम्पिटिटर्स आहेत त्यांना जबरदस्त पाठी पाडून डॉमिनंट नंबर 1 प्लेअर बनलेले आहेत डॉमिनोज. आता डॉमिनोजला हे जे स्थान मिळालं हे सहजासहजी मिळालं नाही आहे, तर त्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत केली आहे, त्यासाठी पूर्वतयारी केली आहे, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज वापरल्या आहेत. तर आता बघूया आपण डॉमिनोजने अशा कुठल्या स्ट्रॅटेजीज वापरल्या आणि आज ते नंबर 1 आहेत. सगळ्यात पहिली स्ट्रॅटेजी, जाहिराती आणि प्रमोशनमध्ये प्रचंड गुंतवणूक करून बाजारात प्रवेश. डॉमिनोजने जाहिराती आणि प्रमोशनमध्ये प्रचंड गुंतवणूक करून बाजारात प्रवेश केला, पेनिट्रेशन केलं अख्खं मार्केट. आणि यासाठी त्यांना तुम्हाला आठवत असेल तर त्यांनी परेश रावल आणि अरशद वारसीसारख्या नामांकित बॉलिवूडमधल्या फिल्म स्टार्सना त्यांनी आपल्या जाहिरातीत साइन अप केलं होतं आणि त्याच्याबरोबर त्यांनी एक ॲड जिंगल पण बनवलं होतं, तर ना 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 अरे पिझ्झा आहे फ्री. एक डबल चीज क्रंच खिलाओ ना. यो काय चिड़िया का नाम है? कौन? डोमिनोज का नया पिज्जा. नीचे एक क्रस्ट, उसके ऊपर क्रीमी चीज, ऊपर दूसरा क्रस्ट, फिर चीज और टॉपिंग. अरे हुकुम 30 मिनट में तो फ्री. इतना सब 30 मिनट में मुझे मुंडवाई. अरे डोमिनोज एक डबल चीज क्रंच. Your Domino's double cheese crunch pizza, sir. जाम उठा लो गड़की खेती है भाया, खाओ खाओ. हंगरी क्या? या पर्टिक्युलर जिंगलने ते प्रसिद्ध झाले आणि यापुढे डॉमिनोजची हे जिंगल म्हणूनच ओळख झाली. डॉमिनोजने पिझ्झा आपल्याकडूनच पिझ्झा खावा यासाठी डॉमिनोजने पिझ्झांवर अधिकाधिक डिस्काउंट द्यायला सुरुवात केली आणि ती पण त्यांची एक स्ट्रॅटेजी ठरली. गेल्या 10 वर्षात डॉमिनोजने भरपूर जाहिराती बनवल्या, पण या जाहिरातीत डिस्काउंट आणि ऑफर्सबरोबर तानानानारी हे जिंगलसुद्धा जबरदस्त प्रमोट केलं. दुसरी स्ट्रॅटेजी, उत्कृष्ट चॅनल नेटवर्क आणि टार्गेट ग्राहक. डॉमिनोजला माहीत होतं आपला टार्गेट ग्राहक कोण आहे आणि या टार्गेट ग्राहकाभोवती त्यांनी आपली स्ट्रॅटेजी विणायला सुरुवात केली. यासाठी त्यांनी आपला पिझ्झा कधीही कुठेही केव्हाही अवेलेबल होईल यासाठी व्यापक असं फ्रँचायझिंग मॉडेल एस्टॅब्लिश केलं. त्या फ्रँचायझिंग मॉडेल त्यांनी नाव दिलं कंपनी ऑपरेटेड अँड फ्रँचायझी ओन फ्रँचायझी. म्हणजे डॉमिनोजच्या सगळ्या फ्रँचायझी आहेत ह्या डॉमिनोज स्वतः ऑपरेट करतात आणि त्यासाठी डॉमिनोजने जवळजवळ भारतातल्या 264 शहरात 1126 फ्रँचायझी पार्टनर्स विकसित केले. डॉमिनोजचे टार्गेट कस्टमर्स आहेत कॉलेजमधली किंवा बॅचलर्स, मुलं मुली, प्रोफेशनल्स किंवा विद्यार्थी यांना डॉमिनोजने टार्गेट केलं. डॉमिनोजने आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय मोक्याच्या जागा काबीज केल्या. यात कॉलेज कॅम्पसेस, कॉर्पोरेट ऑफिसेस, मूव्ही थिएटर्स, रेल्वे स्टेशन्सच्या जवळपास त्यांनी डॉमिनोजचे आपले आउटलेट्स किंवा फ्रँचायझी स्टोअर्स ओपन केले. पुढची स्ट्रॅटेजी होती डॉमिनोजची सप्लाय चेन मॅनेजमेंट, म्हणजे 30 मिनिटात पिझ्झा नाही तर पिझ्झा फ्री स्ट्रॅटेजी. डॉमिनोजने ही स्ट्रॅटेजी जबरदस्त ॲग्रेसिव्हली मार्केटमध्ये आणली. म्हणजे तुम्ही जर का एखादा पिझ्झा ऑर्डर केला असेल डॉमिनोजकडे, तर डॉमिनोज तो पिझ्झा तुमच्या घरी किंवा तुमच्या ऑफिसमध्ये 30 मिनिटाच्या आत ते अवेलेबल करून देतात आणि जर 30 मिनिटाच्या आत त्यांनी पिझ्झा दिला नाही तर पिझ्झा तुम्हाला फ्री मिळतो. अशा प्रकारची ऑफर आणली होती. 300 रुपयापर्यंत हे लोक पिझ्झा फ्री देतात. बरं, ही जी स्ट्रॅटेजी त्यांनी आणली ही स्ट्रॅटेजी त्यांनी सहजच आणली नव्हती, त्यासाठी जबरदस्त पूर्वतयारी केली होती, बराच अभ्यास केला होता, रिसर्च केला होता आणि परफेक्ट स्ट्रॅटेजीने त्यांनी जाहिरात ही पर्टिक्युलर ऑफर मार्केटमध्ये आणली होती. आपण या ऑफरची आता थोडी माहिती जाणून घेऊया. 30 मिनिटात पिझ्झा किंवा पिझ्झा फ्री. आता ह्यासाठी त्यांनी पहिल्यांदा पिझ्झा बनवण्याच्या प्रोसेसवरच काम सुरू केलं. म्हणजे सुरुवातीला जसा ग्राहक एखाद्या डॉमिनोज स्टोअरमध्ये ऑर्डर प्लेस करतो, ऑर्डर प्लेस केल्याबरोबर लगेचच जो ऑर्डर घेणारा जो माणूस असतो तो ऑर्डर रिसीव करतो
आणि लगेचच ती किचनमध्ये फ्लॅश केली जाते. किचनमध्ये फ्लॅश केल्याबरोबर पुढच्या 4 मिनिटात डॉमिनोजचं ते पीठ तयार केलं जातं. त्यात टॉपिंग, सॉस आणि चीज वगैरे पसरवलं जातं. त्यानंतर पुढची 6 मिनटं तो पिझ्झा भट्टीत कुरकुरीत होईपर्यंत भाजला जातो आणि पुढच्या 5 मिनटात पिझ्झा कट करून बॉक्सेसमध्ये डिलिव्हरीसाठी पॅक केला जातो. या संपूर्ण प्रोसेसला 15 मिनिटांचा कालावधी लागतो. येस, विदिन 15 मिनिट्स गरमागरम पिझ्झा तयार होतो आणि पॅकिंग होऊन तो डिलिव्हरीसाठी रेडी केला जातो. त्यानंतर डॉमिनोजचा डिलिव्हरी बॉय पुढच्या 8 मिनिटात त्या पिझ्झाची डिलिव्हरी आपल्या घरी करून देतो. सो 8 मिनिटं हा स्टँडर्ड डिलिव्हरी टाईम डॉमिनोजने सेट करून ठेवलेला आहे. त्याशिवाय अजूनही 7 मिनिटांचा जो अवधी त्यांनी ठेवलेला आहे, म्हणजे 23 मिनटं होतात तरी 7 मिनटं जी उरलेली आहेत ते 7 मिनटं कधी ट्रॅफिकमध्ये लेट होईल यासाठी हा टाईम राखलेला असतो आणि याला म्हणतात बफर टाईम. सो अशा प्रकारे डॉमिनोजनेची पूर्वतयारी केली आहे. सो डॉमिनोजने पिझ्झा डिलिव्हरी करण्यासाठी बायकर्सचा वापर केला, कारण त्यांना माहिती होतं रस्त्यातून कुठेही कशाही अगदी फास्ट जाऊ शकतात. कितीही ट्रॅफिक जाम असलं तरी बाईकवाला त्यातून निघू शकतो. यासाठी मुलांना सेफ्टी डिलिव्हरी बॉयजना सेफ्टी रायडिंगचं ट्रेनिंगसुद्धा दिलं गेलं आणि त्यांना असंही म्हणतात सेफ डिलिव्हरी पर्सन असंही त्यांनी नाव दिलेलं आहे. 40 km/h याच्यावर ते स्पीडने गाडी चालवण्याचे न चालवण्याचे संकेत त्यांनी आपल्या ह्या सेफ डिलिव्हरी पर्सन्सना दिलेला आहे. त्याशिवाय त्यांचा जो स्टोअर मॅनेजर असतो याला त्या संपूर्ण भागाची माहिती असते आणि त्या संपूर्ण भागाची माहिती तो आपल्या त्या सेफ डिलिव्हरी पर्सन म्हणजेच त्या डिलिव्हरी बॉयजना करून देतो. कुठे महत्त्वाच्या बिल्डिंग्स आहेत, रस्ते कसे आहेत, सिग्नल्स कुठे आहेत, कुठे फास्ट पोचता येईल अशा प्रकारे त्याचं मॅपिंग केलेलं असतं. त्यामुळे जवळजवळ 8 मिनिटात पटकन कुठेही जवळच्या ठिकाणी त्यांना तो पिझ्झा डिलिव्हरी करता येऊ शकतो. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग दिलेली आहे आणि म्हणूनच बाजारात मार्केटमध्ये आज डॉमिनोजचं स्थान अबाधित आहे आणि त्यांना 99% या पर्टिक्युलर ऑफरवर यश मिळालं आहे. म्हणजे आत्तापर्यंत फक्त 1% वेळेसच त्यांचे पिझ्झा लेट जातात, अदरवाईज त्यांचा हिट रेशिओ इज एक्सलंट. माझा मराठी उद्योजकांना सल्ला या केस स्टडीमार्फत एकच आहे की डॉमिनोजने फक्त या एका ब्रँड प्रॉमिसने अख्खं मार्केट काबीज केलं आणि जवळजवळ 70% मार्केट शेअर आज डॉमिनोज पिझ्झा डिलिव्हरीकडे आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला सुद्धा तुमच्या बिझनेसमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे काही ब्रँड प्रॉमिसेस आणा जेणेकरून कस्टमर्स तुमच्याकडे येतील आणि तुमच्या सर्व्हिसेस घेतील. जर असे काही ब्रँड प्रॉमिस नसतील तर तुम्ही इतरांसारखेच एक व्हाल आणि इतरांसारखेच एक झालात तर कदाचित तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला तेवढे यश मिळणार नाही. आणि मला वाटतं मराठी उद्योजकांकडे अशाच मार्केटिंग स्ट्रॅटेजी असल्या पाहिजेत. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना डॉमिनोजच्या सक्सेस स्टोरीमार्फत बिझनेसची काही टूल्स पोचवा. शेअर करा, टॅग करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा तुमच्यासाठी मी काही व्हिडिओ घेऊन येतच आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. तोपर्यंत तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे तुमची रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओ इतनी बारिश और ट्रैफिक जैम. हेलो डोमिनोज, एक लार्ज पिज्जा भेजना और 30 मिनट्स में नहीं आएगा तो फ्री देगा ना, मुफ्त. ताना ना ना नारी ओ पिज्जा है फ्री. ताना ना ना नारी ओ पिज्जा है फ्री. ताना ना ना नारी तुम तरी मिला पिज्जा मुफ्त में हो राम जी, मिला पिज्जा मुफ्त में हो राम. Sir, Domino's Pizza. तुमको क्या भाई साहब टाइम पे आने की बीमारी है? हैं? डफोड़. 30 minutes, नहीं तो free. ताना ना ना नारी, ताना ना ना नारी, ताना ना ना नारी तुम तरी तुम. पैसा तो आज का मैल है, तुम्हारे खाओ ना. क्यों हंगरी क्या? Domino.